तर कसे आहात मित्रांनो, माझं नाव संकेत, तुमका माहितीच असतात. आजचो ब्लॉग म्हणजे काय, आपलो मित्र खास साईश खोत यांका कणक मुंबई जाऊचा, त्यामुळे कणकोली रेल्वे स्टेशनला सोडूक जाते. आता मी इतनी खुशी टेबल सीट जातलो, कोण असा एक त्याचो आणि भाव आहे का काय, मग सोडीन त्यांका आणि मी आपलं मग रिटर्न येईन. बोलते आता त्याच्यात घराकडे हो, गच्चीवर आहे त्याच्या, तो जेवू बसलो. आपलं जेवण बिवून झाला का निघाया. मी काय जेवण इलंय नाही, मी आमचं नंतरच जेवतले. तो जेईपर्यंत आपलं टाइमपास चाललो. तो जेवण झालो काय, मग निघतलो होता थोड्या वेळान, तरी 5-10 मिनिटं लागतील निघा. नाही कंट्रोल कंट्रोल. आता ओव्हरटेक मारतोय, मागा तसून हैराण केलं ना, पुढे जाणार नाही, पाठी येणार नाही. तिकडून डायरेक्ट रेल्वे स्टेशनला नाही सोडलंय, अलीकडे सोडले. पोलीस बिलीस असले तर आधी एक लायसन नाही माझा. ये बड़ी अच्छी बात कही आप. पेट्रोल पंपावर गेले, पेट्रोल भरलंय. रुको जरा सबर करो. 150 रुपये टाकले, जास्त नाही. माहित आहे किती महाग झाला पेट्रोल, तर आधी जिंकते. तर आता इकडून चाललंय घराकडे. जाऊ तरी अर्धा तास हो, किती 1-2 वाजले, 2-5 मिनिटात. तर पोचान मी किती 2-5 अडीच पर्यंत पोचान. जाय तो जाते सरसरावण एकदम पेट आहे. अभी मजा आएगा ना भिडो. एका हाताने गाडी चालवतोय, हो बघा, बहुत तेज हो रहा है, बहुत तेज. खेळण्याच्या पुलाक तरी लव. वाह क्या सीन है. खेळण्यावरून जाते 15 मिनिटात त्याला घराकडे. कंटाळलो गाडी चालवून, जर ऊन असून हालत बेकार झाली पूर्ण. ते नाही, आता पुढचं ब्लॉग बघू कधी येतलो. आता टाइम भेटलो तर खय गेलंय तर आपलं असं टाइमपास आपलं करीन. किंवा आपलं काय टाइमपास ब्लॉग होतो, असा काय सिरियस काय नव्हता. आपण कसे नवीनच असो, जरा मालवणी माणूस, तर काय समजान घ्यावं चुकला बिकला तर. आणि काय बघू, चला पुढच्या ब्लॉगला भेटा. आणि काय सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, आवडला तर काहीतरी आमचा. मजा आया.